In last video, we had started the lesson, the homecoming, written by Rabindranath Tagore. We have discussed about information about the author, about this particular story, and have started our actual story. In last video, we have seen how the Phatik was the ringleader. In his gang of boys, and how he always wanted to take amusement by performing some mischievous deeds. And in the same way, they decided to, when they find the log at mud flat, and they decided to shift that log to somewhere else. That may create confusion in the mind of owner of that log, and they will get amusement. That was their trick, their maneuver, and with the help of that maneuver, they wanted to get some amusement. It is their daily routine. It means Phatik and his followers. That was their daily routine to get such type of amusement. As they were started to continue their trick by shifting log to somewhere else, there sauntered Phatik's younger brother, Makhan. But he was not involved in their gang. He sat on that log and wanted to tell some philosophy how such type of work are futile and there is nothing worthwhile in performing such activities. But Phatik and his follower were very eager to perform that trick, and the Phatik order to his gang, roll Makhan and log together, roll over together. That may the follower of Phatik got much amusement, but Phatik was a little frightened because he knew the what would happen after that total episode has come ended. So when all boys have gone and Phatik sat there on that sunken barge and he is thinking and chewing grass. The same meanwhile, one incident happened. A boat came there ashore, and a middle-aged man with gray hair and dark mustache step in that shore and ask Phatik where the Chakravarti lived. But Phatik is not in mood to give some proper answer to the question of the stranger. He just tell, you can find over there. Go and find. Such type of rude answer he gave. After that, servant came to ask Phatik that his mother had called him, but Phatik refused to get there, and that servant is master there. Means he involved his whole strength, and roughly he fetched Phatik to his home. In such way, Phatik has to face the problem after that maneuver, after that beating his own little younger brother Makhan, and he has to face the argument with his mother. इथपर्यंत आपण जवळपास डिस्कस केलेलं होतं की कशा प्रकारे फॅटिक हा रिंग लीडर आहे आणि कशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या डोक्यामध्ये नवीन नवीन कल्पना सुचत असतात की कशा प्रकारे लोकांना त्रास देऊन अम्युजमेंट कसं म्हणजे एक प्रकारचा अम्युजमेंट एक प्रकारचं करमणूक ते स्वतःची करून घेत असतात. अशाच वेळेस आपल्याला एक दुसरं कॅरेक्टर तिथे पाहायला मिळते, म्हणजे कोण माखन. माखन हा फॅटिकचा लहान भाऊ आहे. तो कशाप्रकारे यांच्यापेक्षा वेगळा आहे, त्याला हे सगळं मॅन्युअर अशा प्रकारचे मिसशिप त्याला आवडत नाही, आणि ही ऑलवेज वॉन्टेड टू रेसिस्ट फॅटिक अँड हिज फॉलोअर फ्रॉम परफॉर्मिंग सच टाइप ऑफ मॅन्युअर. सो बट फॅटिक अँड हिज फॉलोअर डोंट लाईक the philosophy of that Makhan, and they roll over Makhan and log all together. And अशा प्रकारे एक दुसरं कॅरेक्टर आपल्याला इथे पाहायला मिळते. माखन एक फॅटिकपेक्षा वेगळं टेम्परमेंट असणारं एक कॅरेक्टर आपल्याला पाहायला मिळते.
ह्या सगळा ड्रामा झाला की कशा प्रकारे फॅटिकचे मित्र आणि फॅटिकचे मित्र फॅटिकने ऑर्डर दिल्यानंतर त्याला त्या लॉकसोबतच कसे गोल गोल त्याला असे गुंडाळ म्हणजे अशा त्याला ढकलतात आणि कशाप्रकारे फॅटिक तो एकदम माखन अँग्री होतो आणि फॅटिकला असं स्क्रॅच करतो उरबडतो त्यालासुद्धा चिखल लागते आणि नंतर फॅटिका आपला पूर्ण आपलं वाईप आउट हिज फेस आपला चेहरा वगैरे पुसून त्या संकेन बार्ज म्हणजे अर्धी बुडालेली जे बोट आहे गळलेली मातीमध्ये त्याच्यावर तो बसून आपला ग्रास आपला चिव करत असतो किंवा चावत असतो. एक दिस इज द मूड ऑफ अँझायटी वी कॅन से की आता हे तर सगळं झालं पण याच्यानंतर आई काय म्हणणार कदाचित हा भीती त्याच्यामध्ये असेल. अशा वेळेस एक मिडल एज मॅन तिथे एक बोट येते आणि ते किनाऱ्यावर जाते तिथून एक मिडल एज मॅन स्टेप इन तो एक मिडल एज माणूस त्या याच्यावर उतरतो त्या किनाऱ्यावर आणि फॅटिकला विचारतो की चक्रवर्ती कुठे राहतात. तर फॅटिक हा थोडा अँझायटीमध्ये आहे आता याच्यानंतर काय होईल तो त्याला एक रूडली उत्तर देतो का ओवर देअर तिकडे कुठंतरी. त्याच्यानंतर त्याचं जे म्हणजे त्याला काय म्हणतो पॉइंटिंग जे आहे की नेमकं कोणाकडे म्हणजे बोट दाखवत आहे तो हे त्या चक्रवर्तीच्या स्ट्रेंजरला कळलं नाही म्हणून तो आणखी रिपीट करतो की खरंच ओवर देअर म्हणजे कुठं तर तेव्हा याला आणखी रूडली उत्तर देतो यू गो अँड फाइंड आउट तुम्ही जा आणि शोधून घ्या. म्हणजे अशा प्रकारे एक रूड बिहेवियर आपल्याला फॅटिकचा इथे असलेला पाहायला मिळते. बरं तो फॅटिकसाठी तो येणारा माणूस काय आहे स्ट्रेंजर आहे नवीन आहे त्याच्याबद्दल विशेष ओळख नाही. आता या हे सगळं झाल्यानंतर एक सर्वंट येतो. सर्वंट म्हणजे एक त्याच्या आईचा सर्वंट असेल की आजूबाजू एखादा माणूस असेल त्याच्यापेक्षा चांगला माणूस तो याला फाटिकला सांगतो की तुला तुझी आई बोलवत आहे. फाटिक रिफ्युज्ड तो नाकारतो की ती जाण्यासाठी पण तो मस्त माणूस त्याला जबरदस्तीने त्याला ओढून ताडून त्याला आपल्या आईकडे घेऊन जातो. इथपर्यंत आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं होतं. वेन फॅटिक केम इन टू द हाऊस हिज मदर सा हिम ही कॉल्ड आउट अँग्रीली सो यू हॅव बीन हिटिंग माखन अगेन. याचा अर्थ काय होतो की तुला आणखी माखनना मारत होतास तू. फॅटिक अँसर्ड इनडिग्नंटली याचा अर्थ काय होतो रागाने नो आय हॅवंट हू टोल्ड यू दॅट मी नाही मारलं त्याला तुला कोणी सांगितलं. हिज मदर शाउटेड त्याची आणखी आणखी जोराने त्याच्यावर म्हणजे ओरडते डोंट टेल लाईज यू हॅव खोटं नको बोलूस तू ऑलरेडी त्याला मारलेला आहे. फॅटिक सेड आय टेल यू आय हॅवंट यू आस्क माखन कदाचित तू माखनला विचार मी मारलं नाही कारण की ॲक्च्युअली माखनला फॅटिकने मारलंच नव्हतं. फॅटिकने फक्त ऑर्डर दिला होता आणि त्याला रोल आउट कोणी बाकीच्या फॅटिकच्या फॉलोअरनी केलं होतं हे कदाचित आर्ग्युमेंट त्या ठिकाणी फॅटिकची असेल. बट माखन थॉट इट बेस्ट टू स्टिक टू हिज प्रिवियस स्टेटमेंट ही सेड यस मदर फॅटिक डीड हिट मी म्हणून त्यालाही असं वाटतं आपल्या माखनला की फॅटिकला काहीतरी पनिशमेंट झाली पाहिजे म्हणून तो म्हणते का यस फॅटिकने मला खरंच मारलेला आहे. फॅटिक पेशन्स म्हणजे आपण याला काय म्हणतो एक संयम. फॅटिक्स पेशन्स वॉज ऑलरेडी एक्झॉस्टेड पण हे सगळं आर्ग्युमेंट करता करता आधीच फॅटिकचा पारा चढलेला होता त्याचा संयमावरून ताबा तुटला होता. ही कुड नॉट हिअर दिस इंजस्टिड आणि फॅटिकला वाटलं की मी जेव्हा फॅटिकला म्हणजे माखनला मारलंच नाही जरी मी ऑर्डर दिला असेल पण ॲक्च्युअली मी काही मारलं नाही तेव्हा हा जो सगळा प्रकार आहे माझ्यावर शाऊट करत आहे माझ्यावर रागवत आहे हे सगळं काय आहे माझ्यावर होणारा अन्याय आहे इनजस्टिस आहे. दॅट्स वाय हिज पेशन्स हॅज ऑलरेडी एक्झॉस्टेड. एक्झॉस्टेड म्हणजे पूर्णपणे नाहीसावणे किंवा त्याच्यावर तर ताबा सुटणे. ही रस्ट ॲट माकन अँड हॅमर्ड हिम विथ ब्लो. ब्लो म्हणजे काय असं बुक्क्या मारणे आणि तेव्हा त्याचा पूर्ण संयम सुटला तेव्हा त्याचा आपल्यावरचा ताबा सुटला तो आणखी माखनकडे गेला आणि त्याला आणखी तो त्याला काय करत आहे हॅमरिंग करत आहे म्हणजे त्याला मारत आहे आपल्या बुक्क्यानी. टेक दॅट ही क्राईड अँड दॅट फॉर टेलिंग लाईज खोटं बोलताय तू हे घे अशा प्रकारे त्याला तो बुक्क्याने त्याला मारणं सुरू केलं. आणखी हिज मदर टूक माखन साईड आणि अशाच वेळेस आई माखन लहान आहे फॅटिक मोठा आहे तेव्हा आई ऑब्व्हियसली कोणाही साईड घेणार आहे माखनची. हिज मदर टूक माखन साईड अँड पुल फॅटिक अवे बिटिंग हिम विथ हर हँड आणि मग आपल्या हाताने कुठेतरी त्या फॅटिकला मारण्याचा प्रयत्न करताय. वेन फॅटिक पुस्टर असाईड पण फॅटिक मात्र आपल्या रागाने आईलासुद्धा बाजूला सारतो. ही शाउटेड आउट व्हॉट यू कोण सी त्याला जेव्हा तो फॅटिक आईला जेव्हा बाजूला करायला फिरतो तेव्हा त्याची आई त्याच्यावर रागावते काय म्हणते व्हॉट यू लिटल विलेन वूड यू हिट युअर ओन मदर तू तुझ्या स्वतःच्या आईलासुद्धा मारशील का. इट वॉज जस्ट
ॲट दिस क्रिटिकल जंक्चर. जंक्चर म्हणजे तो टाईम तेवढा. ॲट दिस क्रिटिकल जंक्चर दॅट द ग्रे हेअर्ड स्ट्रेंजर अराईव्ड. अशाच वेळेस तिथे हे सगळा ड्रामा चालू असताना, म्हणजे फॅटिक माखन आईला सांगत आलेला आहे की मला फॅटिकने मारलं, मग फॅटिक आर्ग्युमेंट करता का मी नाही मारलं, अशा वेळेस फॅटिकला वाटते की माझ्यावर अन्याय होत आहे. मग तो आणखी त्या रागावरचा पारा सुटल्यानंतर तो माखनला मारत आहे. त्याच्यानंतर तिथे आडवी आई आडवी जात आहे आणि कुठेतरी माखनची बाजू घेऊन फॅटिकला मारण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा फॅटिक आणखी आईला जेव्हा पू सुसाईड करत आहे तेव्हा आई त्याला आणखी शिवा देत आहे. हा सगळा क्रिटिकल जंक्चर चालू असताना, हा सगळा ड्रामा चालू असताना तिथे एक नवीन इन्सिडेंट घडतो. तो इन्सिडेंट कोणता आहे? द ग्रे हेअर स्ट्रेंजर अराईव्ड. तिथं जो स्ट्रेंजर फॅटिकला कुठे भेटला होता? त्या सी शोअरवर, सॉरी त्या नदीच्या किनाऱ्यावर, रिवर, तर रिवर बँकवर तोच माणूस आता कुठे आला? त्याच्या घरी आला आहे. ही आस्क्ड व्हॉट वॉज द मॅटर. ना आल्याबरोबर काय म्हणतो, काय चालू आहे, काय प्रकार आहे? फॅटिक लुक सिपिश अँड अशेम्ड. सिपिशचा अर्थ काय होतो? लाजणे. अशेम्ड म्हणजे शरम वाटणे. म्हणजे त्याला कुठंतरी हाच माणूस मला विचारत होता चक्रवर्ती कुठे राहत आहे, मी त्याला रूढ उत्तर दिले होते का, ओवर देअर गो अँड फाईंड आऊट, अशा प्रकारे या माणसाबद्दल मी तुसडं बोललो होतो आणि हा माणूस माझ्याच घरी आला, कदाचित माझ्याच घरी, आता तो मला काय म्हणेल. त्याच्यामुळं ही फील लाईक सिपिश अँड असेम्ड. बट व्हेन हिज मदर स्टेप्ड बॅक अँड लुक ॲट द स्ट्रेंजर, हर अँगर टर्न टू सरप्राईज. हर से रिकग्नाइज हर ब्रदर अँड क्राईड. व्हाय दादा, व्हेअर हॅव यू कम फ्रॉम. आता पहा, आता हा जो स्ट्रेंजर होता हा कोण होता? त्याच्या आईचा भाऊ, म्हणजे याचा मामा, मॅटर्नल अंकल ज्याला आपण म्हणतो. तर अशाच वेळेस या सगळा ड्रामा चालत असताना तो आल्याबरोबर काय म्हणतो, वाटस द मॅटर, काय चाललं आहे इथे. तर तेव्हा त्याची आई काय होतो, मागे वळून पाहत होतो काय का तिचा दादा आलेला होता. आणि व्हा द होल अँगर, ते फॅटिकवर वगैरे चिल्लावून वगैरे, हे सगळं टर्न इन टू सरप्राईज. अँड फॉर सी रिकग्नाइज हिर ब्रदर, आणि ती आपल्या भावाला ओळखते. अँड क्राईड, व्हाय दादा, व्हेअर हॅव यू कम फ्रॉम, कुठून आला आहेस. ॲज सी सेड दिज वर्ड सी बो टू द ग्राउंड अँड टच हिज फेड. आणि त्याच्यानंतर कदाचित फॅटिकच्या आईपेक्षा दादा मोठे असेल, त्याच्यामुळे हे सगळं कुठून आले दादा म्हणून खाली वागतात आणि त्यांच्या पायाला स्पर्श करतात, म्हणजे पाया लागतात, पाया पडतात. हिज ब्रदर हॅड गॉन अवे, सॉरी हर ब्रदर हॅड गॉन अवे सून आफ्टर सी हॅड मॅरिड. त्याच्यामुळे कदाचित फॅटिक ओळखत नाही त्या स्ट्रेंजरला. अँड ही हॅड स्टार्टेड बिझनेस इन बॉम्बे. ही सिस्टर हॅड लॉस्ट हर हजबंड व्हाईल ही वॉज इन बॉम्बे. बिशंबर, त्याचं नाव काय? बिशंबर. आता फॅटिक त्या स्ट्रेंजरला ओळखत नसण्याचं कारण तुम्हाला कळलं असेल की ज्यावेळेस फॅटिकच्या आईचं लग्न झालं तेव्हा त्याच वेळेस फॅटिकचा हे मामा आहे बिशंबर, हे कुठे गेले होते? बॉम्बेला त्यांनी बिझनेस चालू केला होता आणि तेव्हापासून कदाचित कधीच आले नसेल. त्याच्यामुळे फॅटिकसाठी तो कोण होता? स्ट्रेंजर होता. त्याच्यामुळे कदाचित त्याने त्या शोअरवर ओळखलं नाही. आता मात्र ज्या आईनं ओळखलं आणि त्याच्या पाया पडला तेव्हा तो तेच आपल्याला थोडीफार त्याचं बॅकग्राऊंड कळत आहे की ज्यावेळेस त्याच्या आईचं लग्न झालं तर तो कुठे गेला होता? बॉम्बेला आपलं हे करायसाठी गेला होता, बिझनेससाठी गेला होता. आणि तेव्हापासून तो आत्ता पहिल्यांदा तिथे फॅटिकच्या घरी आलेला आहे, म्हणजे फॅटिकच्या आईच्या घरी. त्याचं नाव काय आहे? बिशंबर. बिशंबर हॅड नाव कम बॅक टू कलकत्ता. पण आता मात्र बिशंबर कुठं आला आहे? कलकत्त्याला आला आहे. आणि हॅड ॲट वन्स मेड इन्क्वायरीज अबाउट हिज सिस्टर. आणि तिथं आल्याबरोबर पहिल्यांदा जर त्याने काय केलं असेल तर आपल्या सिस्टरबद्दल माहिती काढली. ही हॅड देन हॅस्टेंड टू सी हर ॲज सून ॲज ही फाऊंड आउट व्हेअर सी वाज. आणि तेव्हाच आल्याबरोबर, हॅस्टेंड म्हणजे काय? घाई करणे. जसं कलकत्त्याला आल्याबरोबर सगळ्यात आधी जर त्याने कोणतं काम केलं असेल की माझी बहीण कुठं राहते ते शोधण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे सरळ सरळ तो डायरेक्ट कुठे आला आहे? चक्रवर्तीच्या, फॅटिक चक्रवर्तीच्या, फॅटिकच्या आईच्या घरी आला. ही हॅड देन हॅस्टेंड टू सी ॲज सून ॲज ही फाऊंड आउट व्हेअर सी वॉज. द नेक्स्ट फ्यू डेज वेअर फ्यूल ऑफ रिजॉइशिंग. रिजॉइशिंग म्हणजे एकदम आनंद. त्याच्यानंतर आता फॅटिकसाठी एकदम आनंदाची गोष्ट म्हणजे मामा आले होते. आणि मामा येणं म्हणजे एकदम खाऊ आणणं आणि भाषांचा सगळा लाड पुरवणं. त्याच्यामुळं समोरचे जे दिवस आहे सगळे फॅटिकचे आणि त्याच्या भावाचे वगैरे एकदम रिजॉइशिंग, आनंदामध्ये. ब्रदर आस्क आफ्टर द एज्युकेशन ऑफ टू बॉईज. आणि त्याच्यानंतर साधा प्रश्न की आता कोणी आल्यानंतर यांच्या एज्युकेशनबद्दल विचारतं, कोणाच्या? फॅटिकच्या आणि माखनच्या.
ही वॉज टोल्ड बाय हिज सिस्टर, त्याला सांगलं गेलं कोणाकडून, फॅटिकच्या आईकडून, दॅट फॅटिक वॉज परपेच्युअल न्युएन्स, न्यूसन्स. न्यूसन्सचा अर्थ होतो उपद्रव, लिहून ठेवा, न्यूसन्स म्हणजे उपद्रव, म्हणजे त्याच्यामुळे सगळ्यांना त्रास होत असते. तर तेव्हा मला जेव्हा ही लुक आफ्टर आर आस आफ्टर द एज्युकेशन ऑफ हिज हर बॉईज, तर तेव्हा त्याची आई सगळ्यात पहिले म्हणते की फॅटिक वॉज परपेच्युअल, परपेच्युअल म्हणजे कधीही न संपणारा, नेहमीसाठी. हा फॅटिक हात यासाठी काय आहे, न्यूसन्स आहे, उपद्रव आहे. ही वॉज लेजी, डिसऑबिडियंट, हे आपण बघितलंच आहे की तो कोणाचं ऐकत नाही, लेजी आहे, आळशी आहे, डिसऑबिडियन्स आहे, आणि वाईल्ड आहे. आणि कशाप्रकारे तो आपल्या आईच्या पुढं आपल्या भावाला तो लाताबुक्याने मारण्याचा प्रयत्न करतो, याच्यावर आपल्याला कळतं की हे कॅरेक्टर कोणाचे आहे, फॅटिकचे. बट माकन वॉज ॲज गुड ॲज गोल्ड, पण माकन मात्र कसं आहे, एकदम ॲज गुड, गोल्डसारखा, सोना आहे तो एक प्रकार. म्हणजे हे कशावरून कळते आपल्याला की हे सगळे लोक जेव्हा दे वेअर अबाउट टू बिगिन देअर फन, आणि तेवढ्यातच तो आपला माकन तिथे येतो आणि त्या लागूवर जाऊन बसतो की नाही, अशा प्रकारे दुसऱ्याची वस्तू आपण दुसरीकडे कुठेतरी ठेवू नये आणि त्याच्यानंतर त्या माणसाला जास्त त्रास देणे हे चुकीचं आहे, हे सगळं फुटायला आहे, व्यर्थ आहे. या म्हणजे माकनपेक्षा लहान असूनही त्याला एवढ्या समजदारीच्या गोष्टी जेव्हा कळते तेव्हा आपल्याला वाटते की, म्हणून त्याची आईसुद्धा म्हणते की मॅकॅन इज ॲज गुड ॲज गोल्ड, एक सोना आहे तो. अँड क्वाईट ॲज लॅम, आणि लॅम म्हणजे काय, मेंढी जी असते, मेंढीसारखा एकदम शांत आहे. अँड व्हेरी फॉन्ड ऑफ रिडिंग, आणि वाचनाची मात्र त्याला खूपच आवड आहे. एवढा सुंदर मुलगा कोण आहे, माखन आहे. आणि आपला फॅटिक कसा आहे, एकदम ऑबिडियंट, लेझी, त्याच्यानंतर वाईल्ड, वाईल्ड म्हणजे एकदम रानटी. बिसंबर काइंडली ऑफर टू टेक फॅटिक ऑफ हिज सिस्टर्स हँड अँड एज्युकेट हिम विथ हिज ओल्ड चिल्ड्रन इन कलकत्ता. आणि अशाच वेळेस सगळे सगळं ऐकल्यानंतर बिसंबर म्हणजे फॅटिकचे मामा, फॅटिक्स अंकल काय करतो, काइंडली ऑफर टू टेक फॅटिक ऑफ हिज सिस्टर्स हँड. सिस्टर्स हँड म्हणजे तुझ्या आपल्या हिच्यापासून, म्हणजे फॅटिकला आपल्या बहिणीच्या हातापासून, म्हणजे आपल्या बहिणीपासून कुठे न्यायचा, ही वॉन्टेड टू टेक फॅटिक टू कलकत्ता टू एज्युकेट विथ हिज ओन चिल्ड्रेन. जसे कलकत्त्यामध्ये स्वतःचे मुलं शिकत आहे, तशाच प्रकारे फॅटिकला सुद्धा मी आपल्यासोबत घेऊन जाऊ का, अशा प्रकारचे एक ऑफर कोणाला देतो, तो आपल्या बहिणीला देतो. अँड द विडोड मदर, विडोड म्हणजे ऑलरेडी, विडोड म्हणजे विधवा, तर फॅटिकची आई काय आहे, विधवा आहे. आणि विधवा म्हटल्यानंतर एवढी मोठी जिम्मेदारी, त्याच्यापेक्षा जर एखादी हा न्यूसन्स आहे, तसा आहे, उपद्रव आहे, हा जर माझ्यापासून दूर झाला तर कदाचित तिला बरं वाटेल. द विडोड मदर रिडिली ॲग्रीड, आणि एका क्षणामध्ये त्याची आई काय होत आहे, ॲग्री होत आहे, त्याला सहमती देत आहे. अँड व्हेन हिज अंकल आस्क फॅटिक इफ ही वूड लाईक टू गो टू कलकत्ता विथ हिम, आणि ही जॉईज न्यू नो बाउंड, ही सेड ओ यस अंकल इन अ वे दॅट मेड इट क्वाईट क्लिअर दॅट ही मीन्ट इट, दॅट ही मीन्ट इट. आणि अशा प्रकारे जेव्हा फॅटिकला तो विचारतो की वुड यू लाईक टू कम टू कलकत्ता, तेव्हा फॅटिक काय म्हणतो, ही जॉईन न्यू नो बाउंड, त्याच्या आनंदाला एकदम पारावार राहिला नाही, एकदम त्याचा आनंद गगनात मावेन असं झाला, आणि त्याला असं वाटलं की या आय एम गोईंग टू कलकत्ता. म्हणजे कलकत्त्यासारख्या शहरामध्ये जाणं म्हणजे केवढा मोठा आनंद, आणि ह्या सगळ्या आईच्या कटकटीपासून, ह्यापासून आपल्याला दूर होता येईल. तसा आहे तो कसा होता, ही ऑलवेज गेट बोर्ड, गेट्स बोर्ड फ्रॉम हिज मदर डिसिप्लिन. जसं आईची जेवढी डिसिप्लिन होती त्या सगळ्यापासून तो तसाही बोर झाला होता, त्याला असं वाटलं की कलकत्त्यामध्ये आईच राहणार नाही, तर मारणार कोण, त्याच्यामुळे त्याला वाटते की ओ यस अंकल, एका क्षणात तो बिलकुल तयार होतो. इट वॉज अन इमेन्स रिलीफ टू द मदर टू गेट रीड ऑफ फॅटिक. पा, टू गेट रीड ऑफ याचा अर्थ होतो काही एखाद्या, हे फ्रेज आहे, तर एखाद्या गोष्टीपासून सुटका होणे. म्हणजे आपल्याला असं कळते का, हा फॅटिक म्हणजे किती एकदम उपद्रव आहे आईसाठी, त्याला आईला एक वाटते का, हा आय एम गेटिंग टू गेट रीड ऑफ द फॅटिक, म्हणजे याच्यापासून मला एकदम सुटका होईल, हा जो एक न्यूसन्स आहे माझ्या आयुष्यातला याच्यापासून एक सुटका येईल, अशा प्रकारच्या फिलिंग त्याच्या आईच्या मनामध्ये आहे. इट वॉज अन इमेन्स रिलीफ, रिलीफ म्हणजे एक प्रकारचं हे दुःख कमी होणे किंवा एक प्रकारचं आपल्याला काय होणे, त्याच्यापासून बरं वाटणे. इट वॉज अन इमेन्स रिलीफ टू द मदर टू गेट रीड ऑफ फॅटिक. She was prejudiced against the boy and no love was lost between the two brothers. आणि दुसरी गोष्ट अशी की आईचा कदाचित प्रेजुडायजेस एखाद्या आईच्या मनामध्ये कधीच नसते. आता ते प्रेजुडायजेस कसल्या प्रकारचे होते आपल्याला, प्रेजुडायजेसचा अर्थ काय होतो,
की पूर्व कल्पना असणे किंवा आपल्याला पूर्वाभास असणे किंवा एखाद्याबद्दल आधीच्याच आपल्या पूर्व मानसिकता बनवून ठेवणे. आता ह्या प्रेजुडायजेस कोणते आहे? अगेन्स्ट द बाय, नो लव वॉज लॉस्ट बिटवीन टू ब्रदर, आणि फॅटिक आणि माखन हे दोघंच भाऊ, पण दोघांमध्ये कसल्याही प्रकारचं प्रेम राहिलेलं नव्हतं हे सगळ्यात आधी त्याच्या आईला माहीत आहे. सी डेली फिअर दॅट, तिला नेहमीची कोणती भीती वाटतंय? ही वूड आयदर ड्राउन माखन इन द रिव्हर. आईला हे दोघांचं पटत नसल्यामुळे, आणि आपल्याला पटत नाही कशावरून दिसते की आईच्या पुढंच तो त्या माखनला मारताय, याच्यावर आईला नेहमी भीती असं वाटते की कदाचित ही वूड आयदर ड्राउन माखन इन द रिव्हर, कदाचित एखाद्या वेळेस अशी त्यांची फाईट झाली, असाच झगडा झाला तर कदाचित तो त्या रागाच्या भरामध्ये माखनला त्या नदीमध्ये बुडवून टाकणार, किंवा ब्रेक हिज हेड इन द फाईट, किंवा यांची अशीच फाईट झाली त्याचं डोकं फोडून टाकणार, किंवा रन हिम इन टू सम डेंजर ऑर अदर, किंवा आणखी कोणत्या एखाद्या धोक्यामध्ये त्याला पाठवणार. तर हे सगळं हे एक भीती आईच्या मनामध्ये नेहमी असते, कारण की ते सगळी फाईट पाहिल्यानंतर ह्या दोघा भावाचं कसल्या पटत नसल्यामुळे त्याच्यामुळे आईला असं वाटते की आईचं फॅटिकवर प्रेम ना अशातला उद्देश नाही, फक्त मदर वॉन्टेड टू गेट रीड अप फ्रॉम दॅट प्रॉब्लेम, म्हणजे कदाचित हे जी भीती आहे फ्रॉम दॅट फिअर की कदाचित फॅटिक याला बुडवून टाकणार, कदाचित फॅटिक याचं डोकं फोडून टाकणार, कदाचित फॅटिकाला एखाद्या दुसऱ्या डेंजरमध्ये ढकलणार रागाच्या भरामध्ये, म्हणजे फॅटिक जर दूर राहिला तर कदाचित या दोघांमध्ये भांडणं होणार नाही, आणि मला हे जी भीती आहे माखनबद्दल ही कदाचित माझी भीती दूर होईल, हे अशा प्रकारच्या भावना फॅटिकच्या आईच्या मनामध्ये आहे. ॲट द सेम टाईम सी वॉज सम व्हॉट डिस्ट्रेस टू सी फॅटिक एक्स्ट्रीम इगरनेस टू गेट अवे. आणि दुसरीच गोष्ट, आईला एक आनंद असा आहे की कदाचित या दोघांच्या फाईटपासून मला मुक्तता होईल, की हे जे भीती आहे माझ्या मनामध्ये आहे की कदाचित फॅटिक माखनला खूप इजा करू शकेल याची ह्या भीतीपासून तिला मुक्त होण्याचा आनंद आहे फॅटिक जाणे म्हणजे. आणि दुसरीचकडं जेव्हा फॅटिक जसा इगर म्हणजे काय, एकदम उत्सुक असणे, आणि दुसऱ्या म्हणजे पहा हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. ॲट द सेम टाईम सी वॉज सम हॉट डिस्ट्रेसचा अर्थ काय होतो? कुठंतरी एक ताण येणे किंवा एक प्रकारचं थोडंसं हे वाटणे, म्हणजे आसूया वाटणे किंवा एखाद्या प्रकारचं आपल्याला मनामध्ये खतखत वाटणे. कसल्या प्रकारची खतखत वाटत आहे? ॲट द सेम टाईम सी वॉज सम हॉट डिस्ट्रेस टू सी फॅटिक्स एक्स्ट्रीम इगरनेस टू गेट अवे, म्हणजे तिला असं वाटते की त्याची इगरनेस पाहून एक्स्ट्रीम, ती इगरनेस कशी आहे त्याची एक्स्ट्रीम, मला आत्ताच जायचं आहे आत्ताच जायचं, अशा प्रकारचा भाव जो फाटिकच्या चेहऱ्यावर उमटलेला आहे, त्याच्यामुळे फाटिकला असं वाटतं की कदाचित फाटिक माझ्यामुळे एवढा त्रासला आहे का, फाटिकला मी एवढी आवडत नाही का, काय फाटिकला माझा एवढा तितकारा आला आहे का, अशाच प्रकारचा एक भाव फॅटिकबद्दल आईच्या मनामध्ये पण होतं. म्हणजे शेवटी आपल्याला इथून हेच कळते की तो किती न्यूसन्स असला, किती उपद्रव असला, तरी आईसाठी मात्र तोही तेवढाच प्रिय आहे जसा माखण आहे. अशा प्रकारचे एक डेलिकेट इमोशन किंवा फिलिंग एका आईच्या मनामध्ये कशा असतात आपल्या अपत्यांबद्दल, आपल्या मुलांबद्दल, हे आपल्याला थोडंफार इथून कळते. म्हणजे मुलगा कितीही उपद्रव असला तरी फक्त तिला ही सी वॉन्टेड टू गेट राईट गेट रीड ऑफ दॅट फिअर. तर ते फिअर कोणते आहे की कदाचित फॅटिक वूड ड्राउन द माखन इन द रिव्हर, आर ही वूड हिट द हेड इन फायटिंग, ह्या ज्या फिअर आहे याच्यापासून तिला सुटका हवी आहे, पण मात्र फॅटिकपासून तिला सुटका हवी नाही, कारण की जरी जो उपद्रव असला तर तिला मात्र तो तिचा मुलगा आहे त्याच्यावरही तेवढंच प्रेम आहे. पण आता ह्या सगळ्या फिअरमधून सुटका होण्यासाठी ती त्याला म्हणजे ऑफर ॲग्री करते आणि फॅटिकला जाण्यासाठी ती तयार होते. तर अशा प्रकारे एक पण त्याच वेळेस आपल्याला एक दुसरा एक भाव आईच्या मनामध्ये उमटलेला दिसतो, का जशी तिला वाटते की ह्या डेंजरपासून जरी सुटका होईल तरी पण मात्र हे फॅटिकचं हे एक्स्ट्रीम इगरनेस पाहूनसुद्धा एक थोडा दुःख होते, डिस्ट्रेस होते, थोडीफार दुःखी होते ती, का असा का बरं फॅटिक एवढा एक्स्ट्रीमली तो इगरनेस त्याच्यामध्ये आहे, का एवढं वाईट आहे का आपलं इकडचं वातावरण, किंवा माझं प्रेम एवढं कमी आहे का, अशा प्रकारचे भाव नाजूक भाव आईच्या मनामध्ये आपल्याला इथे उमटलेला दिसतात. ओके, रिमेनिंग पार्ट वी विल डिस्कस इन नेक्स्ट व्हिडिओ. थँक्यू.